वेलकम टू फ्रेश अँड सिम्पल रेसिपीज। आज आपण पाहणार आहोत वाम फिश करी। लेट्स स्टार्ट। ह्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, हळद, घाटी मसाला आणि 500 ग्राम वाम मासे। कढीपत्ता, नंतर कांदा परतून घेऊया। दोन मिनिटं कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचे। अद्रक लसूण पेस्ट, दोन मिनिटं परतून घ्यायचं। हळद, लाल तिखट म्हणजेच घाटी मसाला, कांदा चांगला भाजला आहे। 1 ते 1.5 ग्लास पाणी, उकळी येण्यासाठी झाकून ठेवावे। उकळी फुटल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आणि त्याच्यानंतर वाम मच्छीचे तुकडे सोडायचे। कोकम टाकायचे, हळूवार हलवायचे। झाकण ठेवून 5 मिनिटं उकळू द्यायचे। नंतर कोथिंबीर टाकायची।
तयार आहे वाम मच्छीचे कालवण। आणखी फ्रेश अँड सिंपल रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा। व्हिडिओवरती लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा।